I welcome you all. My name is Raj Barge. I'm co-founder director of Raj Computer Education. फाईन. आज आपल्याला ना एकदम सिम्पल टॉपिक बघायचं आहे. आज आपल्या टॉपिकमध्ये जे काय बघायचं आहे ना ते नोटमध्ये नोटपॅडमध्ये मी तुम्हाला जस्ट टाईप करतोय. त्याच्यामध्ये मला तुम्हाला सांगायचं पहिल्यांदा जे 4-5 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पहिली गोष्ट असतं टेबल्स, दुसरं असतं QUERY क्वेरीज. हे तुम्हाला 2 लास्ट व्हिडिओजमध्ये मिळेल. आणि आत्ता आपल्याला बघायचं आहे FORMS फॉर्म्स आणि दुसरं बघायचं आहे REPORTS रिपोर्ट्स. हे दोन्ही आहेत ना, दोन्ही मी तुम्हाला दोन्ही एकदम दाखवणार आहे. कसं करणार बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे मी काय करतो, मी इथे ॲक्सेसला क्लिक करतो आणि इथं ॲक्सेसमध्ये ACC ॲक्सेस क्लिक केल्यानंतर मी इथं क्लिक करतो, माझा ॲक्सेस ओपन होतो. आता मागे मी ना एक स्टुडंटचा डेटाबेस क्रिएट केला आहे बघा, इकडे दिसतोय सगळ्यांना इथं स्टुडंटचा डेटाबेस. मी त्याला क्लिक करतो, तो ओपन करतो. त्याच्या आतमध्ये एक स्टुडंट नावाचा टेबल आहे, तिथं मी पहिल्यांदा ॲनेबल करतो. हे बघा इथं, हे लक्षात ठेवा, इथं ॲनेबल करा. बरेचसे लोक ॲनेबल करतच नाहीत. मी याला ॲनेबल केलं. नंतर तिथं स्टुडंट नावाचं टेबल आहे, तिथे 2 गोष्टी बघू शकतो. मला त्याचं स्ट्रक्चर बघायचं असेल तर मला काय करायला लागेल, मला त्याचं स्ट्रक्चर बघायचं असेल तर मी त्याला राईट क्लिक करतो आणि सांगतो डिझाइन व्ह्यू. तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर सांगतो. आता फॉर एक्झाम्पल समजा मला असं वाटलं की माझ्याकडे इथे काय आहेत, रोल नंबर एक गोष्ट आहे. खाली आलो, तिथं S नेम आहे. खाली आलो, तिथं M1 आहे. खाली आलो, M2 आहे. खाली आलो, तिथं टोटल आहे. खाली आलो, ॲव्हरेज आहे आणि तिथं सांगितलं ग्रेड आहे. आता इथपर्यंत काय सांगितलं मी, हे जे वाक्य आहेत माझ्या इकडं मी ते चेंज केलं. मी सांगितले लार्ज टेक्स्ट आहे. मग लार्ज टेक्स्टमध्ये मी इकडे आलो, मग लार्ज नंबरमध्ये आलो, सॉरी, आणि सगळे लार्ज नंबर टाकून दिलं. हे प्रायमरी की पाहिजे. मग त्याला काय केलं, इथं क्लिक केलं आणि त्याला प्रायमरी की डिफाईन केलं. याच्यामध्ये डेटा नाही, मला डेटा टाकायचा आहे. कसं टाकणार, काही नाही, याच्यासाठी फॉर्म बनवायचा. मी सेव्ह करतो याला, बरोबर आहे. फॉर्म कसं बनवणार बघा. मी इथं क्रिएटमध्ये आलो, क्रिएट बघा, इथं आल्यानंतर क्रिएटमध्ये क्लिक केलं. त्यामध्ये इथं फॉर्म नावाची गोष्ट आहे, फॉर्म डिझाईन आणि फॉर्म आहे. मी फॉर्मला क्लिक केलं, क्रिएट फॉर्म. तर बघा एका सेकंदामध्ये जो टेबल चूज केला त्याचा फॉर्म इथे क्रिएट झाला. म्हणजे काय झालं, जर मला इथं डेटा एंट्री करायचं तर इथं बघा, इथं मी इथं ऑप्शन आहे बघा, इथं सर्च करता येतं, इथं प्रिव्हियस नेक्स्ट करता येतं. मला नवीन रेकॉर्ड ॲड करायचं असेल तर मी काय करतो, इथं क्लिक करतो आणि इकडे बघतो की इथं कुठे ते ॲड रेकॉर्ड असं काय आहे, काय रेंज वगैरे वगैरे आहे का, इथं काय नाही. हा फॉर्मचा डिझाईन आहे. मी फॉर्मच्या डिझाईनला काहीच नाही करत, असंच ठेवतो, काही करत नाही याच्यामध्ये. आणि काय करतो, ह्याला क्लोज करून टाकतो. इथं क्लोज केलं की माझ्याकडे हा फॉर्म सेव्ह होतो. मी हा स्टुडंट नावाने सेव्ह करतो. इकडे बघा त्याचं चित्र बदललं आहे का, दिस इज टेबल, दिस इज फॉर्म. मी या फॉर्मला डबल क्लिक करतो, माझ्याकडे फॉर्म इकडे अवेलेबल झाला आहे. आता मी त्यामध्ये डेटा एंट्री करू शकतो. कसं करू शकतो, तर आता मी इकडे आलो, इथं होममध्ये आलो, नंतर काय आलं, इथं क्रिएटमध्ये होतो, एक्सटर्नल डेटामध्ये आलो, टूल्समध्ये आलो, हेल्पमध्ये आलो. आता इथं काय फॉर्ममध्ये डेटा एंट्री करायला काही चान्सच नाही आहे. कुठं गेलं इथं की ॲड न्यू रेकॉर्ड म्हणून, इथे आलं का कुठं, क्रिएट टेबल, फॉर्म विझार्ड, नाही इथं नाही. समजा ते मी इकडे आलो, इथं न्यूला काहीच नाही केलं. मी सांगितलं इथं राज बर्गे, माझे मार्क्स टाकले 9900. टोटल किती येईल त्याची 199. ॲव्हरेज किती येईल 99.5. ग्रेड कोणतं येईल 5. आता मला अजून एक रेकॉर्ड पाहिजे तर मी इथं एंटर प्रेस करतो. एंटर प्रेस केलं की मला इथं बघा 2 of 2 आलं. मग दुसरा रेकॉर्ड टाकतो. मी सांगतो दुसरा रेकॉर्ड काय सांगणार, AISH ऐश्वर्या. नंतर मार्क्स किती 65, 45. 65 + 45 किती आले, हां 65, 110. ॲव्हरेज 55. ग्रेड 5. आता हा झाला माझा बेसिक डेटा त्यात टाकून. मला इथं बघा, मी इथं खाली आलो, इथं प्रिव्हियस रेकॉर्डला आलो, मागचं रेकॉर्ड दिसतं, नेक्स्टला आलो, नेक्स्ट रेकॉर्ड दिसतं, फर्स्टला आलो, फर्स्ट रेकॉर्ड दिसतं, लास्टला आलो, लास्ट रेकॉर्ड दिसतं. पण त्याला टोटली 2 रेकॉर्ड्स. आता याच्यापासून मला फॉर्म बनवायचा आहे. फॉर्म कसं बनवणार बघा. मी याला क्लोज करतो, आय क्लोज दिस फॉर्म. आता काय करणार मी इथं फॉर्म विझार्डमध्ये आलो बघा, इथं त्याच्या शेजारी नाही, फॉर्म संपला तर रिपोर्ट विझार्डमध्ये आलो. मी तर रिपोर्टला क्लिक केलं, मी टेबलला क्लिक केलं, फॉर्मला क्लिक केलं, आपल्यामुळे त्याचा रिपोर्ट बनला. काही करायची गरज नाही पडली. आता मला सेव्ह करायचं, मी सेव्ह करतो. हा मला सेव्ह होतो ॲज अ रिपोर्ट म्हणून. इथं बघा रिपोर्ट म्हणून सेव्ह झाला. जर मला ह्या फॉर्मवरती हा काढायचा असेल, कॉल करायचा असेल, मी राईट क्लिक केलं, सांगितलं डिझाईन व्ह्यूला जा. त्याच्या असं दिसतं ते डिझाईन व्ह्यूमध्ये.
तुम्हाला पाहिजे तिकडे तुम्ही एक बटन टाकू शकता. बटन कसं टाकणार? मी इथं आल्यानंतर बघा मला इथं बटन दिसतंय नाही, टेक्स्ट बॉक्स वगैरे दिसतंय. इथं कुठे बटन दिसतंय इन्सर्ट बटनमध्ये येऊन फॉर्म डिझाईनमध्ये आलो, इथं लोगो आलं, बाकीच्या 50 गोष्टी आल्या आपल्या. इथं ॲड एक्झिस्टिंग फील्ड नाही, टॅब ऑर्डर नाही, कोड नाही. कंट्रोल्समध्ये बटन दिसतंय कुठं? बटन याला क्लिक करतो, इथं कुठं बटन दिसतंय? बटन बटन बटन, हे बटन आहे का? नाही, हे बटन आहे का? हां, सापडलं. बटनला क्लिक केलं. आता बटनला क्लिक केलं तर बटन इथं ड्रॉ केलं रे असं, आणि त्याला प्रिंट नाव देणार आहे. तो ह्यातलं तुम्हाला करायचं काय? मी म्हटलं अरे रिपोर्ट येणार, रिपोर्ट त्याच्यावरती एक ऑपरेशन करायचं. तुम्हाला करायचं काय? मी म्हटलं याचा प्रिव्ह्यू दाखव मला आणि प्रिंट कर, किंवा प्रिंट म्हटलं तर प्रिंट कर. मी म्हटलं प्रिव्ह्यू दाखव. तो म्हटला नेक्स्ट. तो तुमच्या रिपोर्टचं नाव काय? ते इथं आपल्याकडे एकच रिपोर्ट आहे, स्टुडंट रिपोर्ट. तो आपल्याकडे क्लिक करतो. तो म्हणतो ह्याच्यामध्ये तुम्हाला पिक्चर पाहिजे, इथं चित्र पाहिजे असं का टेक्स्ट पाहिजे? टेक्स्ट असेल, पिक्चर असेल. दिसतं का तुम्हाला? तो बघा. मी म्हटलं इंग्लिशमध्ये वाचता येतं आमच्या पोरांना, हेच दे. बरोबर आहे. नेक्स्टमध्ये आलो. मग तो म्हणतो ह्या बटनचं नाव हे असेल. मी सांगितलं ह्याला ह्याचं नाव द्या CMD, कमांड प्रिंट प्रिव्ह्यू, PRIVE प्रिव्ह्यू, VIVIEW प्रिव्ह्यू. फिनिश म्हणलं, हे फिनिश झालं. इथं हा डिझाईन आला, ह्याला क्लोज केलं, फॉर्मला क्लोज केलं, आणि परत जर मी फॉर्म डबल क्लिक करून ओपन केला तर माझा फॉर्म ओपन होतो. इथे एक बटन येतं, या बटनला क्लिक केलं की मला माझा रिपोर्ट दिसतो. समजलं? इन शॉर्ट मी एक छोटंसं सॉफ्टवेअर बनवलं आहे स्टुडंटचं, ज्याच्यामध्ये स्टुडंटची माहिती टाकता येते, डेटा एंट्री करता येते आणि त्याचा रिपोर्ट बघता येतो. तुमची जी कॉलेजची मार्कलिस्ट असते ना, लावतात ना प्रिंटआउट काढून, ती अशी लावतात, ह्या रिपोर्टमधनं लावतात. हे मोठं करून बघायचं, तुम्ही मोठं करून बघू शकता. बस मला तुम्हाला आज एवढं शिकवायचं होतं. ठीक आहे, इकडे थांबू आपण आज.